आता आहे ना लय वैतागले मी. ऐकलं तर बरं आहे, नाही तर आज आहे ना. आओ हाय, मी काय म्हणते. काय काय त्या का तुम्हाला मा ऐकता येईन का? का बरं? हा अरे झोप रे. अहो काय जनावराव आणि लोळा त्या जिडं जागा भेटली तिडं लोळत राहत्या तुम्ही. हा मला पार जीवावा आलं बाई. मला मी थकले, मायवाले हात पाय दुखू राहिले. अरे काय तू रोज उठून माठ वाजायला ताण आहे. वॉशिंग मशीन पाहिजे. वाचायचं? हा मला आहे ना ते वॉशिंग मशीन पाहिजे. म्हणजे वाचायचंही पण आहे का आता? वॉशिंग मशीन वॉशिंग मशीन हा म्हणजे वासून मशीन घ्यायचं का? हो काय चावळा त्या वॉशिंग मशीन घ्यायचं का म्हणे. मग कपडे धुवायचं मशीन मला ते घ्यायचंय. काय आला? हा आता कपडे धुवायच्या मशीन मध्ये का तुम्हाला बुचकाळायचंय का काय? मला मशीन घेऊन द्या. हे काही नको काढी जा, तुला सांगत बरं का एकदा. तुम्ही ना बिलकुल माझ्यावाला ऐकून घेते नाही, चालून देते नाही. अजिबात नाही ऐकणार आता. तो परत आला तोच ऐकत आले आता परत. तुमची तुम्ही कपडे हा धुवा. फार माझी साडी सहित धुवायची. तू झिजली का तू? मग बरोबर आहे. कोणती बारीक झाली मला दाखव बरं. काय बारीक झाली? पार हात दुखत सुटले मायवाले. मला पार सांधे उठलाय मावाला. काय केलं तू आता परत हात आहे सांग बरं मला दाखव बरं. काय केलं म्हणजे? गुन्हा भांडे तुम्ही करता काय? म्हणजे मग आम्हाला सांगायचं आहे करायला. मग करायचे तुम्ही. तुम्हाला नसेल ऐकायचं तर करून घ्यायचं. मग तू काय आलाय नुसते वर्षाला पोरं फेकायला काय नुसते? मग बरोबर आहे. तुम्ही नाही तरी मला पोरं काढायचं मशीनच समजा त्या. अरे काय वागती, काय बोलती, काय चावलती हे मला सांगू नका बाकीचं. ते माझ्याजवळ घरा नको लावी जाऊ. घरी म्हातारी सांगा जाय. मला जर तुम्ही घेऊन दिली नाही मशीन तर मी थांबत नाही. मी अजिबात भेटणार डोकं जाऊ नको माझी. बाहेर निघून जाईल. तू माहेर नको जाऊ, कुठे जाऊ नको. भेटणार नाही तुला. उद्या करू नको माझं. माणूस म्हणतो जाऊ दे बा. कायमचीच गरिबी, कायमचीच कडकी, कायमचीच गरिबी, कायमचीच कडकी. काही डोकं लाईत राहते. उठसूट आलं का काही डोक्याला ताण आहे. गटकत काय रे म्हणे मला हे घ्यायचं. रस्त्यावरून कोणी चाललं का घराजवळ आलं का वापणार. हवं ये घ्या ना, हवं ते घ्या ना. आता काय रे म्हणे ये घ्या ना. हे तोच करता चाललं मावाला. तुमच्याकडून काही मी आईल्या माड्याने मागू राहिले. मशीन घेऊन द्या मला. मशीन हाताने करायचं सगळं. नाही आपल्या चेन्नईवर होणार बी नाही. सगळं हाताने करायचं. माझ्याजवळ काही नाही. होत बी नाही होणार बी नाही. करू नको बडबड करू नको. मी करणारच नाही. हा करणारच नाही. आमच्या आई पाहू काय करायचे म्हातारी करेल बरोबर. मी शेंदूर घालून देईन. का हो कामाव मी कामाव शेंदूर घालून देईन. पटलं तर करा, नाही पटलं तर नका करू. तुला काम नाही करायचं फक्त एवढा विषय ना. मला बाकीचं माहित नाही. मला मशीन लागत. खाऊन घे जाईन झोप जाय फक्त. मला मशीन लागत. आणि मी आलं का उठत जाय. हा तुम्ही आले का उठत जाते आणि तुम्ही गेले का म्हातारीने माझ्या नावाने बोट मोडायचे. मी आहे ना. तुम्ही आहे. मी सांगेल लय चालत तर तुमचं आई पुढं. आई हिला काय म्हणू नको. हिला फक्त खाऊ दे आणि झोपू दे म्हणून म्हणले लय चालत तुमचं तुमच्या आई पुढं. नाही ना. मग तुमचं ऐकून करतो परपंचा जाऊन नमस्कार. तेच ना. दोघा भावाचं करतो वाटोळ आमचं. मी घराची सून आहे, लेक नाहीये. मला कोणी बसून ठेवायला. बाद झालं. तुला करावंच लागेल काम. मग नाना ठेव इकडे माझ्याजवळ. तेच ना म्हणले मोठ्यापणाचं बोलणं बाद झालं. मला मशीन घेऊन द्या. तुला मी करून आले म्हणतो नाही मला करून आले. एवढ्या मोठ्या खटल्याचं मी करीत बसणार नाही. मला बाकीचं माहिती नाही. तू किती जायचं करती का? किती जायचं करती? ए बाया लहान मोठ्या सीट बसते अंडर पॅन्टी दूध. मग लोक इथे का व्हायला इकडं? मला जमणार नाही. मी नाही करणार. मग मोठी खायला तू घरातून? मी करणार नाही. निघून जायचं. जाईन निघून जाईन. लगड डोक्याला ताण देऊ. निघून जाईन. तुला 7-8 माणसाचं करवा ना. निघून जाईन. ध्यानात ठेवा काय म्हणले. निघून जाईन निघून. ऐकलं तर बरं नाही तर निघूनच जाईन. तू त्याच्यावर झाली मला माहिती. बोंग चाळ्यावर तुला काय उठ सुटलं का बोंग चाळा करायचा. बरोबर आहे. मग करावाच लागतो. उठ सुटलं का नवऱ्याच्या डोक्याला डोपरे लागायचं. नवऱ्याने काही नाही वाकार नाही दिला काय. मी चालले बाहेर. मग काकात बोला मला वळवा आहे ना. मग बरोबर आहे. पण मग एवढ्या 12 उतारण्यापेक्षा आहे ना तुम्ही मला मशीन घेऊन द्या. मशीनचं माक नाही डोकं लावायचं काम नाही. दुसऱ्याचा बोंग चाळा बरा दिसतो. तुम्हाला माझ तोंड दिसत. तुमची मधून असं मेमटा घे चिमटन बडबड्याचा बोबाटा हे नाही दिसत. कधी निवंत झोपलं मी. झोप लागायचा टाईम त्याचे आली लगेच डोक्याला ताण द्यायला काही ना काही. ना तुम्हाला झोपाचे पोते भरायचे. जर उठवीचंही नाही तर कायच्या कामाची नाही. फक्त डोकं जाग करते. उठा ना आणि उठा ना. काय करू उठून?
विकारचा डोंगर काय तिकडं करायला नाही लावला तुम्हाला हा. फक्त मशीन पुरतं बोल नाही मशीन पुरतं बोला हा तेच चालत आलं. मशीन पुरतं बोला शरीराला जेव्हा झीज लागायची तेव्हा तुला लगेच माक येते. हा येते ना मग तुमच्याकडे यायचं मग कोणाकडे जायचं हा माकच त्या माकाची. काय चाला त्या अगं माकच आली तू बरोबर आहे. हा. तू काय लोकांकडे जाणार मला माहिती पण अगं पण मग नवरा झोपेले सारखं सारखं तरच नाही देऊ. सासूर असे पूर्ण नवरायचा वाला सुद्धा मावल्या का ना घरात आई बाप आहे भाऊ आहे मला त्याला विचारावं लागेल नुसतं तोच ऐकून मला कसं काय घेता येईल. मग अख्खाचे अख्खं उत्पन्न तुम्ही त्यांच्या हातामध्ये देता का असे काय तुमच्याजवळ 4-2 रुपये पडेल नाही काय मग ते 4-2 रुपयाला मिळतं का. मला नका सांगू मला पाहिजे म्हणजे पाहिजे काही डोकं खात राहते काही बोलत मला राहते. पाहिजे म्हणजे पाहिजे पाहिजे मी घरात विषय घेऊन मी लगेच काय आबीची आबी नाही घेऊन जाणार तुला त्याला 4-6 महिने लागतील लगेच नाही. मग मी चालले ए, बस खाली कुठे चालली तोंड नाही, मी घेऊन जाईन मी माहेरी निघून जाईन मी कोणाचंच नाही ऐकणार उठत येईल लगेच सुकती खोकू नको. माझी तब्येत बरी नाहीये मी जाईन निघून तुला माहेरी. काय झालं तब्येत नाही, नाही, मला कटाळाच आला खोकला येऊ राहिला 8 काय दिवसापासून तोंड वाचून पडले मला कोणी दवाखान्यात सुद्धा नेले अशा काय माझ्या आई बापाने बसून तुला असतं तू का वाचून पडली होती आणि मी पाहिलं नाही. तू जरा जरा खाती इंडती फिरती हा तुम्हाला लय मायाद आहे हा? तुम्हाला लय मायाद आहे तू का वाचून टाकून झोपली मग चला बा 4-2 दिवस. हा तुम्हाला तेवढंच लागत फक्त यात्रून टाकून झोपली पाहिजे बस. आणि मग हा. खादा खादा खा हसती काय हे काय खादा खादा हसत काय खादा खादा हसते म्हणजे काय हसत नाही की तू आणि कसं काय वर तुम्ही मारायचं ना तो दुखत आहे. तुम्ही काय हसून जिरू नका मला बस अगं येडे पाठ न कर मला जरा. बाकीचं माहिती हा, नाही. मी निघून गपचूप. जाईन. नाही म्हटलं तुला एकदा तुमच्या डोक्याची शपथ गळ्याची शपथ मी निघून ए तुला मला ऐकायचं की नाही नाही मी निघून जाईन जेवलं पण त्याची थांब ना घरची. तुम्ही मला किती हसवा मला आजच पाहिजे ए मी नाही जाणार घेऊन जाऊ ना. जाय ए अरे बस ना खाली कुठं चाललं ती लगेच उठत सुटत मला सांगू नका का कोणी आहे तिकडे कायला कोणी पाहिजे मग लगेच चालली हा तुम्हाला माहिती आहे असं तिरप तारप बोललं म्हणजे जाणार आणि मी मग गेल्याशिवाय काय सुट सुट मध्ये मी आणि चालली मी गेल्यावर चालली परत येतं बी नाही हा मग येत गेल्यावर नाही परत येत नाही कांबडात लात घाली तेव्हा कळेल तुला. तुम्ही गंमत हा गेल्यावर परत येत पण नाही तुम्ही गंमत पा मग तू काय सुट पुटे तिकडे पळते काय कारण काय तिकडे मग कुठं जाऊ मी हा? कुठं जाऊ तुला इकडे का फाशी दिले का मी आश्रमात जाऊ काही निघून नाही फाशी दिले तुला इकडे मला नाही करमत मग? मला नाही तुला करमत काय काय पडली इकडं? माय मनासारखं का नाही वागते तुम्ही द्या मला मशीन म्हणजे घेऊन ए काय बोल राहिली तू मला मशीन घेऊन द्या मला बाकीचं मग तू काय म्हणते तुला मा मनासारखं होत नाही मग मग काय केलं तो मनासारखं केलं नाही मी तुला काय मनासारखं का? करू राहिले तुम्ही तुमच्याच मनासारखं तुम्ही दटवी त्या थोडं घ्यायचं समजून उमजून काय समजून हा? उमजून घ्या त्या तुम्हाला परते आला नवरा नवरा हा? तुम्ही मला समजून घ्या आता मग तुला समजू का आता लोकांना समजून राहिले काय बाहेर तुम्हाला मागितलं मी मशीन जर आणलं तर आपल्याच घराला बनणार आहे ना का लोकांचे कपडे मी- घेता येईल ना बनणार आहे. आपल्याला माझ्याच्या लग्नात येईल ना काय माझ्याच लग्न होईल तेव्हा होईल आता माझ्याच पुढल्या वर्षात करतो मी अरे बाई माणसाचं घडीचं घड्याळ होतं तो पिण्याखालच्या आळीचा सकाळीच खपला कवा मग तो मला कावर सांगितलं नाही तुम्ही पसरेल ना तुम्ही कायमचं खायचं एवढं असं खायचं 10-5 पोळ्या रेच काटायच्या आणि पडायचं पालतं आयला लय जोडीदार बरं होता मावाला त्याला वाटं अगं लावून येत असतील लोक आता अरे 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 तू काय चंडळे तू मला सांगायचं ना आता जावा सकाळीच राखाला हा पण घरवर जावं लागतं त्याच्या बायको कसं सातवण करायला जायचं हा तिचंच लफडं पाहिलं त्यानं हा का हा अरे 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 अरे. आणि तुमच्याच दोस्ता बरोबर काय चावलं ती मग शिरप्या बरोबर शिरप्या बरोबर काच त्या रोहिदास बरोबर हा रोजाच्या बरोबर मग शेव- शिरप्याचं फक्त नाव होतं शिरप्या निरप्या होता निरप्या शिरप्या फक्त निरप्या हा जाऊन हा निरोप द्यायचं काम करायचं करणार रोजाच्या ना हा तुम्ही ते वॉशिंग मशीनचं बोला ए थांब ना अरे काय? गप. अच्छा. मी चाल- ए, अरे सुका दुखाची गोष्ट ए, अगं इकडे नाही, ए, मी चालले. अगं इकडे मी ऐकत नाही ए, तुमचं आता. मी चालले ए, पुरी ए, मी ऐकतच नाही तुमचं. ए, ए, जाऊ नको